गोव्यात सुरू असणाऱ्या 37व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत पेंचाक सिलाट या क्रीडा प्रकारात गोव्यानं 3 पदकांची कमाई केली आहे. मूळ इंडोनेशियाचा असणारा हा मार्शल आर्टचा एक क्रीडा प्रकार आहे. यामध्ये स्ट्रायकिंग, ग्रॅबिंग टेक्निक्स आणि थ्रोविंग या महत्त्वाच्या बाजू मानल्या जातात. हा सेल्फ डिफेन्सचा खेळ मानला जातो. सध्या दक्षिण आशियात मोठ्या प्रमाणात हा खेळ लोकप्रिय होतोय. गोव्यात 2017 पासून या खेळाची सुरुवात झाली आहे. पेंचाक सिलाट असोसिएशन तो इंडोनेशियन मार्शल आर्ट आणि एक गोवा मार्शल आर्ट स्पेशली फॉर सेल्फ डिफेन्स फॉर गर्ल्स अँड आता तुम्ही चोयता आसतले आमची जी फायट्स आहाय ती इट्स सेल्फ डिफेन्स. इट्स नॉट जस्ट स्पोर्ट बट इट्स मोस्टली ऑफ सेल्फ डिफेन्स आणि एक कोरी स्टायल आणि ते चेडवांक ती एक बरे भाशेन आमी रेडी करपाक. सध्या राज्यात दक्षिण व उत्तर गोव्यात मिळून 1000 मुलं याचं प्रशिक्षण घेतात. अराउंड आमचे नॉर्थ आणि साऊथ दोन्ही तालुका लेवल भुरगे आहात. अराउंड मोस्टली मोर दॅन 1000 स्टुडंट्स वी हॅव ऑन बोथ द साइड्स. आमचे आता आमकां 2 ब्रॉन्झ मेळ्ळ्या. ती एक आर्टिस्टिक इव्हेंट हा गांडा बॉयज तितून एक ब्रॉन्झ मेडल काडल्या आणि एक गांडा गर्ल्स तितून एक ब्रॉन्झ सिल्वर मेडल काडल्या. गांडा गर्ल्स सिल्वर मेडल काडल्या आणि एक सोलो क्रिएटिव्ह म्हणून हा आमगेले एक बॉयज तेणे एक ब्रॉन्झ मेडल. दॅट मिन्स 2 ब्रॉन्झ आणि सिल्वर. वेगाने लोकप्रिय होणाऱ्या या खेळाबाबत लोकांमध्ये जागृती होतीये. फेडरेशनाच्या आता फ्युचर प्लॅन्स एशियन काउन्सिलान ऑलरेडी आहा ती मिनिस्ट्रीन बी आहा, सायन बी आहा आणि आता आमकां SCG लेवून एक प्रोविजनल रेकग्निशन आहा. सो आमकां परमनंट रेकग्निशन वचपाक हें करता. गोव्याला या खेळात नक्कीच चांगले भविष्य आहे. आता पयले सुवातेर पेंचाक सिलाट म्हणजे चडशे लोक वचनासले कित्याक मोस्टली अदर स्टायल्स पॉप्युलर आहाय आणि पेंचाक सिलाट टोटली डिफरंट आहा. सो आता म्हाका सुद्धा लोकांमध्ये अवेरनेस येता कित्याक आमकां मेडल्स मेळ्ळे आणि आमचे स्टुडंट्स आहाय ते बरे परफॉर्म. सो एक अवेरनेस येयला की पेंचाक सिलाट एक्झिस्ट जाता गोंयांत. सो ते एक आमकां एक प्लॅटफॉर्म मेळ्ळें नॅशनल गेम्साचेर प्रमोट करपाक.